सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ऍक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस। गणेश चतुर्थी कालावधीत कोकणात अनेक गणेश भक्त येतात। यावेळी पर्यटनही केलं जातं, मात्र हे करत असताना कोकणच्या निसर्गाला हानी पोहोचू नका असं आवाहन इको टुरिझम व्यावसायिक पर्यावरण प्रेमी प्रसाद गावडे यांनी केलंय। नमस्कार मित्रहो, श्रावण संपून भाद्रपद महिना आता सुरू होतो आहे आणि भाद्रपदातली चतुर्थी अर्थातच आपण जी गणेश चतुर्थी म्हणून कोकणामध्ये मोठ्या प्रमाणावरती साजरी करतो आणि आपले चाकरमानी आणि मुंबईवरून पर्यटकसुद्धा हल्ली गणपती बघायला येतात। तर या सगळ्यांचं मी कोकणी रानमाणूसतर्फे खूप खूप स्वागत करतो। आता मी मुद्दाम एका नदीच्या काठावरती बसलो आहे, कारण कोकणात सण असले की सगळं जे काही निर्माल्य असेल किंवा अगदी गणपतीचं विसर्जनसुद्धा आपण या नदीमध्ये करतो। तर फक्त एक गोष्ट सांगेन की मुंबईवरून येत असताना, बाहेरून येत असताना कोणत्याही प्रकारच्या जर प्लास्टिकच्या वस्तू असतील किंवा असं निर्माल्य असेल, हार असतील प्लास्टिकचे, ते आणणं टाळावं। कारण कोकणात ऑलरेडी निसर्ग इतक्या सध्या फुलले आहेत ना, सडे इतके छान फुलले आहेत, म्हणजे आंबोली चौकूरचे सडे असतील किंवा इकडे वेंगुर्ल्या साईडचे सडे असतील, अगदी रानफुलांनी आणि रानफळांनी सजून गेलेत। तर जे काही मातीला सामान हवं आहे किंवा डेकोरेशनला हवा असलेला मरगज किंवा हे सगळं सामान हे ऑलरेडी निसर्गाने फार मोठ्या प्रमाणावरती दिलं आहे। ते फक्त जाऊन निसर्गातून आणायचं आहे आणि त्यामुळे इथे खूप छान चाललं आहे। चिकण मातीचे गणपती आहेत, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या मुंबईवरून वगैरे आणणं टाळाच, कारण त्याच्यामुळे या नदीला फार त्रास होतो। या नदीला त्रास झाला की इथल्या माशांना त्रास होतो, इथल्या माशांना त्रास झाला की इथल्या पर्यावरणाला त्रास होतो आणि शेवटी याच पर्यावरणावरती इथलेच मासे आणि इथल्याच समुद्रातला खाऊन आम्ही जगतो। त्यामुळे एकंदर पर्यावरणाला त्रास होईल असं आपण करणार नाही आहोत। तर खूप खूप शुभेच्छा गणपती चतुर्थीसाठी। आणि या नदीमध्ये जे आपण निर्माल्य टाकणार आहोत त्या निर्माल्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या प्लास्टिकच्या वस्तू असू नयेत। या कारण बेसिकली कोकणामध्ये म्हणजे सिंधुदुर्ग जिल्हा हा भारतातला सगळ्यात स्वच्छ जिल्हा आहे, पण या जिल्ह्यामध्ये सुद्धा ग्रामीण भागामध्ये कचरा व्यवस्थापनाच्या कोणत्याही फॅसिलिटीज नाही आहेत। त्यामुळे आपण एक गोष्ट टाळूयात की जर आपण प्लास्टिकच्या वस्तू आणल्या तर त्या टाकणार कुठे? तर मग त्या कुठेतरी पावसाबरोबर वाहून नदीतच जाणार। सो अल्टिमेटली नदी जी जीवनवाहिनी आहे तीच खराब होणार आहे। सो मी सगळ्यांना नम्र विनंती करेन की कोकणात या, येवा कोकण आपला तसा। कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह यूट्यूब चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा।